नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे आणि पनवेल शहराचा महानगराध्यक्ष आहे. आज आपण जे इथे आलेलो आहे, आता रात्रीचे जवळपास 1 वाजलेले आहे आणि आपण आता पळसपे फाट्यावर उभे आहोत. इथून मुंबई गोवा हायवे सुरू होतो. आमची परवा म्हणजे 27 तारखेला कोकण जागर यात्रा आहे, पदयात्रा आहे. त्याच्यात तयारी कशी आहे झाली आहे ती बघण्यासाठी मी इथे आलो होतो. रवींद्र चव्हाण एवढे घाबरलेले आहेत, भाजपले इतके घाबरले आहेत की त्यांनी आमच्या यात्रेच्या आधी पळसपे फाट्यापर्यंतची एक लाईन सुरू करण्यासाठी जोरात काम सुरू केलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायचं असं आम्ही ठरवलं होतं. परंतु जेव्हा आम्ही इथलं काम बघितलं तेव्हा आम्ही म्हटलं की ही गोष्ट कोकणवासियांना कळली पाहिजे की तुमचे रवींद्र चव्हाण तुम्हाला किती फसवतायत, ते तुमच्या रस्त्याबद्दल किती चुकीची माहिती तुम्हाला देत आहेत. तुम्ही माझ्या मागे इथे बघू शकता, इथे यांचं काम चालू आहे. खरं तर कॉन्क्रीटचा रस्ता बनवताना आत्तापर्यंत आपल्याला असं वाटत होतं की कॉन्क्रीटमध्ये स्टील टाकणं गरजेचं आहे. आता यांनी हे कोणतं कॉन्क्रीट आणलं आम्हाला माहीत नाही का, कारण या कॉन्क्रीटला स्टीलच लागत नाही. यांच्या डिझाईनमध्ये स्टील नाही. मी म्हणतो कदाचित असं असेल सुद्धा की तुमच्या डिझाईनमध्ये स्टील नसेल, तुमच्या कॉन्क्रीटला स्टीलची आवश्यकता नाही. परंतु कॉन्क्रीट आहे तर त्याला व्हायब्रेटर पाहिजे. तुमच्याकडे इथे या मागे बघताय संपूर्ण फक्त कॉन्क्रीट ओतलेलं आहे या गाडीने, या मिक्सरने. हा जो मिक्सर आहे या मिक्सरने फक्त कॉन्क्रीट ओतलं जातं. ते कॉन्क्रीट ओतल्यानंतर या पद्धतीने कोणताही व्हायब्रेटर मशीन न वापरता हे फावड्याने मिक्स करतात. फावड्याने तुम्ही बघू शकता. हे रवींद्र चव्हाण बडाया मारत होते ना, ही मशीन आणली आहे, ती मशीन आणली आहे, काश्मीरमध्ये वापरलेले रस्त्यासाठी मशीन आणली आहे. हे बघा यांच्या या मशीन आहेत, या मशीन आहेत यांच्या. कहाँ से कहाँ तक काम किया है तुमने? ये रास्ते का काम कहाँ से कहाँ तक किया है? हाँ, इधर से चालू किया और कहाँ तक किया है? पेन तक गया है तू, और स्टील डाला है? स्टील कहीं पे भी नहीं डाला है, कहीं पे भी नहीं. कंक्रीट का रास्ता बनाते हैं तो स्टील डालते हैं कि नहीं डालते? खोपोली में डाला है. हाँ, यहाँ पे नहीं डाला है. हा सगळ्यात महत्वाचा महामार्ग आहे. हा नॅशनल हायवे आहे. फक्त कॉन्क्रीट टाकलं जात आहे. तुम्हाला बघायचं आहे तुम्हाला मूर्ख कसं बनवलं जातं, माझ्यासोबत या. कुठल्याही काढा, सगळ्या निघतील. कुठल्याही तुला ऐकत नाही ना, चालू आहे. हे लोकांना मूर्ख बनवण्यासाठी ह्या ज्या बाजूला सळ्या उभ्या लावलेल्या आहेत ना, या उभ्या सळ्या, तुमचं कॉन्क्रीटचं काम झाल्यावरती त्याचा जो बाजूचा पत्रा आहे त्याला होल आहे. बघितलं? हे एवढी कोणती सळी काढा तुम्ही, कोणतीही सळी काढा. लाव रे पुढे आधी. हे इतकंस सळी तुम्ही आत टाकलात आणि फक्त बाहेर अर्ध ठेवून काय दाखवताय, आम्ही सळ्या टाकतोय आतमध्ये, मूर्ख बनवताय लोकांना.
बरं एवढीशी सळई आहे, एवढीची, ह्या सळईने याला काय स्ट्रेंथ मिळणार आहे? त्यामुळे ह्या अख्ख्या रस्त्यावरती पेनपर्यंत यांनी कुठेही स्टील टाकलेलं नाही. हे फक्त कॉन्क्रीटचं मिक्सचर आहे. सरकारने याचं उत्तर दिलं पाहिजे की स्टीलच्या शिवाय कॉन्क्रीटचं फक्त मिक्सचर. आणि चला ठीक आहे, आम्ही म्हणतो कदाचित नवीन टेक्नॉलॉजी आली असेल, कॉन्क्रीटचं मिक्सचर तसं आलं असेल की ज्याला स्टीलची गरज नाही आहे, परंतु मग त्याच्यामध्ये व्हायब्रेटर आले किंवा इतर गोष्टी आल्या, ह्या सुद्धा हाताने चालू आहेत अजून, हे सुद्धा हाताने सगळं करतायत. म्हणजे ही निव्वळ फुकपट्टी आहे. गणपतीच्या पूर्वी एक लाईन सुरू करायच्या नावाखाली रवींद्र चव्हाण अशा पद्धतीने जर मंत्री महोदय लोकांना उल्लू बनवत असतील तर हे चालणार नाही. हे सगळं उघड करण्यासाठी ही 27 तारखेची कोकण जागर यात्रा आहे. माझी सर्व कोकणवासियांना विनंती आहे, या कोकण जागर यात्रेमध्ये सामील व्हा. 8 टप्प्यांमध्ये ही यात्रा चालली आहे. जिथे तुमचं गाव असेल त्या तिकडच्या आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर, आमच्या महाराष्ट्र सैनिकांबरोबर, आमचे नेते सरचिटणीसांबरोबर या कोकण यात्रेत सामील व्हा आणि कोकणाला ज्या पद्धतीने मूर्ख बनवलं जात आहे त्याचा पर्दाफाश आपण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.